तर आज आपण पाहणार आहोत टेन्स. कोणता टेन्स पाहणार आहोत? आपण पाहणार आहोत पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स पाहणार आहोत. काळाचे मुख्य प्रकार 3 असतात: प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर. त्याचे उपप्रकार 4 असतात. एक असतो सिंपल प्रेझेंट, दुसरा असतो कंटिन्युअस टेन्स, तिसरा असतो परफेक्ट टेन्स, परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चौथा असतो. मग आपण हे तिन्ही पण पाहिलेले आहेत. त्यानंतर आपण हे टेन्स पाहिलेला आहे, प्रेझेंट, परफेक्ट कंटिन्युअस. त्यानंतर आपण पाहणार आहोत पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण भूतकाळ पाहणार आहोत. तर चला मग पाहूया. नेक्स्ट, past perfect continuous tense. Past perfect continuous means past perfect continuous tense means चालू पूर्ण भूतकाळ. चालू पूर्ण भूतकाळ. Subject plus had plus been plus main or first plus o plus c. Subject plus had plus been plus main or first plus o plus c. हा याचा फॉर्म्युला आहे. पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स चालू पूर्ण भूतकाळ. फॉर्म्युला सब्जेक्ट प्लस हॅड प्लस बीन प्लस मेन और फर्स्ट प्लस ओ प्लस सी. मराठी वाक्यातील क्रियापदाचा शेवट त पासून लेला, लेली, लेलो, लेले आणि वाक्याचा शेवट होता, होती, होते, होतास इत्यादी शब्दाने होतो. इत्यादी शब्दाने होतो. इत्यादी शब्दाने होतो. बघा, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, त्याचा फॉर्म्युला पाहणार आहोत आपण. चालू पूर्ण भूतकाळ. फॉर्म्युला आहे सब्जेक्ट प्लस हॅड प्लस बीन प्लस मेन वर फर्स्ट प्लस, इथं आयएनजी मिस झालेला आहे, मेन वर फर्स्ट प्लस आयएनजी हा इथं मिस झालेला आहे, ओ प्लस सी. मराठी वाक्यातील क्रियापदाचा शेवट त पासून लेला, लेली, लेलो, लेले आणि वाक्याचा शेवट पास्ट असल्यामुळे भूतकाळ होता, होती, होता, होतास इत्यादी शब्दाने होतो. नेक्स्ट पाहणार आहोत आपण या काळाची डेफिनेशन पाहणार आहोत. डेफिनेशन: एखादी क्रिया भूतकाळामध्ये बऱ्याच वेळापासून घडत आलेली होती ते सांगण्यासाठी या काळाचा उपयोग करतात. या काळामध्ये क्रिया ही भूतकाळाच्या एका टोकाला चालू होते आणि वेळेच्या दुसऱ्या टोकाला संपते. बघा, एखादी क्रिया भूतकाळामध्ये बऱ्याच वेळापासून घडत आलेली होती. घडत आलेली होती ते सांगण्यासाठी या काळाचा वापर केला जातो. एक्झाम्पल: मी वर्तमानपत्र वाचत आलेलो होतो. मी बऱ्याच वेळापासून वर्तमानपत्र वाचत आलेलो होतो. मी भूतकाळात. ते सांगण्यासाठी या काळाचा उपयोग केला जातो.
या काळामध्ये क्रिया ही भूतकाळातील एका टोकाला चालू होते आणि दुसऱ्या टोकाला संपते. आणि भूतकाळाच्या दुसऱ्या टोकाला संपते. या काळामध्ये मराठी वाक्यातील क्रियापदाचा शेवट या काळामध्ये मराठी वाक्याचा क्रियापदाचा शेवट त पासून लेला लेली लेला लेले लेलो लेले आणि वाक्याचा शेवट होता होती होते होतास इत्यादी शब्दाने होतो. या काळामध्ये मराठी वाक्यातील क्रियापदाचा शेवट त पासून लेला लेली लेलो लेले आणि वाक्याचा शेवट भूतकाळ असल्यामुळे होता होते होतास होतास इत्यादी शब्दाने होतो. नेक्स्ट, भूतकाळातील वेळेच्या एका टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंत एखादी क्रिया चालू होते हे सांगण्यासाठी पूर्ण भूतकाळाचा वापर केला जातो. चालू पूर्ण भूतकाळाचा वापर केला जातो. बघा, डेफिनेशन: एखादी क्रिया भूतकाळामध्ये बऱ्याच वेळापासून घडत आलेली होती हे सांगण्यासाठी या काळाचा उपयोग करतात. या काळामध्ये क्रिया ही भूतकाळाच्या एका टोकाला चालू होते आणि बऱ्याच वेळापासून दुसऱ्या टोकाला संपते. या काळामध्ये मराठी वाक्याचा क्रियापदाचा शेवट त पासून लेला लेली लेलो लेले आणि वाक्याचा शेवट होता होती होतास होते इत्यादी शब्दांनी होतो. भूतकाळातील वेळेच्या एका टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंत एखादी क्रिया चालू होते हे सांगण्यासाठी चालू पूर्ण भूतकाळाचा वापर केला जातो. नेक्स्ट आपण पाहणार आहोत. भूतकाळातील वेळेच्या एका टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंत एखादी क्रिया चालू होते हे सांगण्यासाठी चालू पूर्ण भूतकाळाचा वापर केला जातो. आपण पाहिलं. It's used to express an action was going on from one point to another point of the time in the past tense, means perfect continuous past tense. Next आपण पाहणार आहोत. He had been working in the farm of long time. तो बऱ्याच वेळापासून फार्म म्हणजे शेतामध्ये काम करत आलेला होता. Geeta had been living in Pune from 10 years. गीता 10 वर्षापासून पुण्यामध्ये राहत आलेली होती. They had been playing cricket from 2 hours. ते 2 तासापासून क्रिकेट खेळत आलेले होते. He had been driving a car long time. तो बऱ्याच वेळापासून ड्रायव्हिंग करत आलेला होता. Mangesh has been singing a song from half an hour. मंगेश 1.5 तासापासून गाणं गात आलेला होता.
Where had you been playing from 2 hours? तुम्ही कुठे तुम्ही 2 तासापासून कुठे खेळत आलेले होता? नेक्स्ट नेक्स्ट आपण पाहणार फॉर्म्युला. पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मीन्स चालू पूर्ण भूतकाळ. पूर्ण फॉर्म्युला. पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स चालू पूर्ण भूतकाळ मीन्स होकारार्थी assertive subject plus had plus been plus main verb first plus ing plus o plus c. प्रश्नार्थक इंट्रोगेटिव्ह had plus subject plus been plus main verb first plus ing plus o plus c. नकारार्थी subject plus had plus not plus been plus main verb first plus ing plus o plus c. प्रश्नार्थक नकार had plus subject plus not plus been plus main verb first plus ing plus o plus c. WH प्रश्न WH plus had plus subject plus been plus main verb first plus ing plus o plus c. WH प्रश्नार्थक नकार WH plus had plus subject plus not plus been plus main verb first plus ing plus o plus c. Write down this formula. Past perfect continuous tense चालू पूर्ण भूतकाळ. नेक्स्ट आपण याचे पाहणार आहोत सेंटेन्सेस. नवनाथ दररोज भगवद्गीता वाचत आलेला होता. नवनाथ had been reading भगवद्गीता every day. नवनाथ दररोज भगवद्गीता वाचत आलेला होता का? Had नवनाथ been reading भगवद्गीता every day? नवनाथ दररोज भगवद्गीता वाचत आलेला नव्हता. Navnath had not been reading Bhagavad Gita every day. नवनाथ दररोज भगवद्गीता वाचत आलेला नव्हता. Had Navnath not reading Bhagavad Gita every day? कोण दररोज भगवद्गीता वाचत आलेला होता? Who had been reading Bhagavad Gita every day? कोण दररोज भगवद्गीता वाचत आलेला नव्हता? Who had not been reading Bhagavad Gita every day? तर हे याचे फॉर्म्युला आहे. 6 पॅटर्न मध्ये याचे सेंटेन्सेस आहेत. राईट डाऊन दिस सेंटेन्स. त आलेला मीन्स पासून आलेला, वाचत आलेला, होता आलेला, असे आलेला होता का, आलेला नव्हता का, कोण आलेला होता, त पासून कोण आलेला नव्हता. आपण पाहिलं त पासून आलेला आहे म्हणलं की प्रेझेंट, त पासून आलेला होता म्हणलं की पास्ट, त पासून आलेला असेल म्हणलं की फ्युचर. अशा प्रकारे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स इथे संपलेला आहे. राईट डाऊन दिस सेंटेन्स.